प्रवाह न्यूज, प्रतिबिंब जनसामान्यांचे। सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा। आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाला 22 तारखेपासून लॉकडाऊन केलेलं असल्याने, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 144 कलम अत्यंत प्रभावीपणे लागू करून देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं कोरोनामुक्त करण्यासाठी पावलं उचललेले असताना अशा परिस्थितीमध्ये आपल्या खटाव तालुक्याला किंवा मान तालुक्याला दुष्काळी परिस्थिती असा ठपका असताना या परिस्थितीमध्ये इथल्या लोकांना रोजगार आणि कामाचं अत्यंत मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झालेला असल्याने बऱ्याच कुटुंबांना उदरनिर्वाहाचा प्रश्न अत्यंत मोठ्या प्रमाणात भेडसावत असताना अशा परिस्थितीत आमच्या येरळवाडी गावामध्ये आम्ही 100-125 कुटुंब अशा पद्धतीनं शोधली की ज्यांना शेती नाही, ज्यांना रोजगार नाही, अशा लोकांना उदरनिर्वाहासाठी कसल्याही पद्धतीचं साधन नसल्या माझ्या कंपनीच्या माध्यमातून पृथ्वीराज मिल्क अँड फूड प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं विचार करून आम्ही सगळ्यांनी येरळवाडी या गावामध्ये प्रत्येक कुटुंबाला आर्थिक मदत देण्यासाठी पुढे आलो। खऱ्या अर्थानं गरज अशी होती की प्रत्येक कुटुंबामध्ये काही लहान मुलं आहेत, काही वृद्ध माणसं आहेत ज्यांना दवाखान्यासाठी किंवा अत्यंत बऱ्याच गोष्टींची गरज असते। या आर्थिक मदतीचं त्यांना गरज भासत असताना आम्ही ती मदत त्यांना देत आहे। त्याचबरोबर माझी इच्छा झाली की आमच्या कंपनीच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधीला 1 लाख रुपयाचा चेक देण्याचं आमच्या कंपनीनं जाहीर केलं आणि ते आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार मॅडमना चेक सुपूर्द करून देत आहे। आणि आज पंचायत समिती सदस्य धनंजय चव्हाण यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला 1 लाख रुपयाचं डोनेशन दिलेलं आहे। अशा प्रकारे जे कोणी धनिक आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीस मदत करू इच्छितात त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला जो चेक आहे तो प्रशासनाकडे सुपूर्द करावा। तसेच त्यांनी त्यांच्या घरातील गरजू जे काही गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी काही आर्थिक मदतही देऊ केलेली आहे। अशा 100 कुटुंब त्यांनी शोधून त्यांना ही आर्थिक मदत पोच केलेली आहे। ज्या त्या पंचायत समिती सदस्यांनी आपल्या भागातील अशी मदत जर केली तर प्रशासनास त्याचा खूप सहकार्य राहील। या पद्धतीने जे कोणी मदत करू इच्छितात त्यांना प्रशासनाच्या वतीने आवाहन करते की त्यांनी आर्थिक किंवा धार्मिक स्वरूपात मदत करावी। धन्यवाद।